तर हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी आहे मंजिरी आणि तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे संडे आणि सकाळचे आता 6:30 होत आलेत आणि आज आम्ही मस्त शॉर्ट ट्रिप, वन डे शॉर्ट ट्रिप प्लॅन केलेलं आहे. कुठे जाणार आहोत, कोण कोण आहे हे तुम्हाला तर थोड्याच वेळात समजेलच. मी आता रेडी वगैरे होऊन निघते आहे. सो असेच कनेक्ट राहा तुम्ही आज आणि कुठे कुठे जातो आहे आम्ही ते नक्कीच बघा. खूप एन्जॉय करणार आहोत आज आम्ही. सो स्टे ट्यून विथ अस. तर फायनली मी माझ्या डेस्टिनेशनला पोचली आहे. म्हणजे इकडून आम्ही निघणार आहोत. तर गाडी बघून तुम्हाला समजलंच असेल मी कुठे आली आहे आता. आणि हे बघा पब्लिक इकडे. आम्ही चाललो आहेत आज पुण्याला. वन डे शॉर्ट ट्रिप काढली आहे पुण्याला. हो, आज आपण जाणार आहोत पुण्याला आणि पुण्याला 2-3 ठिकाणं आहेत ते आपण एक्सप्लोर करणार आहेत. तुम्हाला माहिती असेल केतकावळेचं बालाजी मंदिर, परत पुण्याचं दगडूशेठ आणि तिकडचे 2-3 खाण्याची पण ठिकाणं आहेत. तिकडे आपण लंच आणि बघूया संध्याकाळी काय आपलं चटपट काय जाऊ नका डायरेक्ट मध्ये या. बघा बघा आता साईडला घेतात ते. आता आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन असेल फूड कोर्ट, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचं. आता आपण पप्पा गोरेगाववरून जाणार ना? गोरेगाववरून, वाशीवरून, ऐरवलीवरून आपण सांताक्रूजवरून मग लेफ्ट मारणार. अच्छा, हे चालू. कसं वाटतंय तुला किती दिवसांनी आल्यावर? खूप दिवसांनी गावाला 6 महिन्यांनी आलोय आम्ही. गावाला जायचं का मग? गावाला नंतर जायचंय. आता पहिलं ते पुण्याला जायचंय. कशी बसली आहे शांतपणे, एकदम शांतपणे. आता जी गाडी घालून शाळेत बसली. बाईकच्या बाजूला बसली ना. बाईंच्या बाजूला बसली. सो आता आपण पोचलेलो आहोत मुंबई पुणे एक्सप्रेसवरच्या फूड कोर्टला. हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे इथे आत्ताच नवीन झालेलं आहे. 2 वर्ष झाली तरी 2-3 वर्ष झाली असतील आत्ताच झालेलं नवीन. सो आता मस्त आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो, फ्रेश वगैरे होतो मस्त. बघूया आता काय काय खायला इकडे. इकडे मस्त आमचा नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि मेंदूवडा, वडापाव आणि मसाला डोसा खाल्ला आहे. आता चाय वगैरे पिऊन पुढच्या प्रवासाला आम्ही लागतो. आणि इकडे हकील पण आला आहे. 9:30 झालेत आता शिरे. मला वाटलं 10:30 वगैरे झाले असतील. आता मस्त नाश्ता वगैरे झाला. अरे नव्हतं, मोसंबी नव्हतं, आपलं काय नव्हतं, शेस चालू आहे. मी कोल्ड कॉफी घेतली आहे, आरतीने काय घेतलं आहे, वॉटरमेलन घेतलं आणि मम्मी पप्पांना आणि मंजिरीला चहा घेतला. ओके, टेस्ट सांगतो. टेस्ट सांगतो. अजून आम्ही प्याले नाही. आम्ही चहा पिऊन सांगू कशी आहे टेस्ट. वडा एकदम मस्त होता. वडा मस्त होता एकदम. चला आता आपण निघूया
थेट पुढच्या प्रवासासाठी डायरेक्ट पुण्याला जायचं आहे. आता पहिलं दगडूशेठ हलवाई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरात जायचं आहे पहिलं आपल्याला आणि मस्त मजा करूया. मला दाखवतो सिनरी. लेट्स गो. इकडे आम्ही आता फायनली पोहोचलो आहे दगडूशेठ गणपती मंदिरात आणि खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकाल. संडे आहे तर खूपच गर्दी आहे इकडे. सो आता आमचं दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पाचं मस्तपैकी. आता आम्ही जेवायला जातोय. जेवायला कुठे जातोय? चांगलं बघूया. हॉटेल मिळेल त्या हॉटेलमध्ये जाणार. कुठल्या तरी चांगल्या हॉटेलमध्ये जातोय. मम्मी कसं वाटलं तुला? पप्पा कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन? मस्त वाटलं. एकदम मस्त, एकदम मस्त, दर्शन झालं. छान वाटलं, मनाचं समाधान झालं. एकदम ना. हो छान वाटलं. पुन्हा आम्ही येणार आहोत दर्शन घ्यायला. काय मस्त मॅडम? आलं एकदम दर्शन. मग अजून काय बोलणार तू? आता जेवायला बघूया. मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण कराव्यात गणपती बाप्पाने. तर मस्त आम्ही इथे जेवायला बसलोय आता. जेवण झालं वाटतं तुमचं? हो मी जेवण झाले. म्हणजे मी सँडविच खाल्लं. मी भाजी चपाती नाही खाल्ली. या सगळ्यांनी भाजी चपाती खाल्ली. पण त्या भाजी कुठली होती? चिंगारी, व्हेज चिंगारी. हां व्हेज चिंगारी. आणि या सगळ्यांना आवडली ती भाजी म्हणून पुन्हा मागून घेतली त्यांच्याकडनं आणि पुन्हा रोटी पण घेतली. तर तुम्ही या हॉटेलमध्ये या. ह्या हॉटेलचं नाव आहे अंगण. हा बरोबर, या अंगण हॉटेल आहे, हॉटेलमध्ये येऊन लक्षात ठेवा. व्हेज चिंगारी आणि रोटी खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. येत आहे ना. मस्त आहे ना एकदम. तू ना आली ना इथे? पहिल्यांदा आली ना तू? होय. हो इथे पहिल्यांदा आली. सो आता आम्ही केतकावळे एक ठिकाण आहे पुण्याच्या पुढे 1 ते 1.5 तास पुढे आहे. तर तिकडे बालाजीचं मंदिर आहे मस्त असं. तिकडे आम्ही आलेलो आहे. तर तिकडे कॅमेरा ॲक्च्युली अलाउड नाही आहे. कॅमेरा आम्हाला ठेवायला लागेल आतमध्ये. तर इकडनं तुम्हाला बाहेरचा लुकआउट दाखवतो की कसं आहे ते. खूप मोठं असं मंदिर आहे. मस्त स्पेस आहे पार्किंगसाठी, राहण्यासाठी पण तुम्हाला जागा वगैरे आहे. चला आम्ही आतमध्ये जातोय. ती मम्मी आता वगैरे. आम्ही सगळेजण आतमध्ये चाललोय. तिथे आतमध्ये अलाउड नाही आहे आम्हाला. कॅमेरा अलाउड नाही आहे. हां त्याचं कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही आता असेच जातो. दर्शन काय होणार नाही. पण तुमच्या सगळ्यांचा नमस्कार आम्ही सांगू. चला जाऊन येऊया. मस्त असं आमचं आता दर्शन झालेलं आहे. आम्ही बाहेर आलेलो आहोत आता. आणि मस्त असं इकडचं तुम्हाला सिनरी असं मस्त दिसेल इकडे तुम्हाला. त्या साईडनी पाठवून पण आपण जाऊया. अहो इकडे गरम आहे खूप.
इकडनं या साईडने तुम्हाला एंट्री दिसेल. आणि आपण आता एक्झिटच्या बाजूला आलेला आहे. इकडे मस्त हा यांचा कलश आहे एक्झिटच्या साईडला असा. आणि त्या साईडने मी जिथे तुम्हाला दाखवलं एंट्री आहे तिकडनं आपण अशा आतमध्ये जातो. एकच एक्झिट आणि एकच एंट्री आहे. आणि मध्ये जे आतमध्ये तुम्हाला दिसतंय तिथे बालाजी विराजमान झाले. शेंगा पण आहे. मग या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या सुद्धा मिळतात. पाव घेऊ की अर्धा घेऊ? काय घेते भेल? गवार घेते? पावच घे. बघा इथे विविध प्रकारच्या भाज्या, फळं, आवळे, गोर, चिंचा. दरवेळेला गर्दी असते. रविवारी जास्त गर्दी राहते का? तुम्ही आता टीव्हीत दिसणार आहात तेव्हा तुमचं पोहे घेतोय. आता दरवेळेला तुम्ही असं ह्या सगळ्या वेगवेगळं काढतं. हे भाज्या विकता की आणखीन वेगळ्या भाज्या आणता? तुमच्या शेतातल्या भाज्या शेतातल्या आहेत का? अच्छा. ह्या अर्धा द्या मला. किती दिवसापासून बसलाय तो? आम्ही रोजच बसतात. किती वर्ष झाली आम्हाला? किती वर्ष झाली तुम्हाला? आम्हाला मंदिर चालू झालं तसं. अच्छा, 4 वर्ष. तुमच्या शेतात हे फ्लावर पण तुमच्या शेतातलेच आहे? सगळं हे आमच्या शेतातलं. बरं, राहायला कुठं? तुम्ही इथे किती वर्षापासून बसता हो मावशी? बरेच वर्ष झाले. बरेच आहे. हे तुमच्या शेतातलं आहे सगळं? नाही बाबा, विकत आणतो. विकत आणून मग? पण हे संपतात का संध्याकाळपर्यंत? किती दिवसात संपतात की 2 दिवस लागतात? दिवसात. आज सकाळीच आणलंय. अच्छा. सकाळी आहे ना 40ला पाऊस उतरला. अंजीर मिक्स और काला कट्टा कुठला आहे? एक काला कट्टा हे मिक्स आहे. घ्या तुम्ही घ्या, मी घेतो. चम्मच से कितना है दिवाना मिक्स वाला? आणि तुमचं मावशी नाव? निर्मला. तुम्ही किती कधीपासून बसता तुम्ही? 7 वर्ष झाली. 7 वर्ष. अच्छा, तुम्ही युट्यूबवर आता एक दिसणार आहात. नाव कुठलं युट्यूबचं नाव? मंजिल ना? MANJIL. कसला देऊ? तुमचा धंदा व्यवस्थित होतो ना? म्हणजे म्हणजे फक्त मे महिन्यातच दिवाळी का इतर दिवशी? दिवाळीपासून मे महिन्यापर्यंत. अच्छा, मग पावसाळा सुरू झाला की नाही? पावसाळ्यात मग स्वीट कॉर्न असतात. विसरली काय? बोल, हे दाखव. चाललो आम्ही. चला बाय बाय. चला बाय बाय. चाललो आम्ही आता. काय बोलाल? चला आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता आम्ही आमच्या घरी जायला निघालो आहे. आतापर्यंतचा सगळा प्रवास खूप सुखकर झाला. आता पुढचा प्रवास असाच सुखकर होणार आहे. मग नेक्स्ट ट्रिप कधी मारूया आम्ही? मग आता नेक्स्ट ट्रिप आम्ही पुढच्या महिन्यात शिर्डीला जाणार आहोत. तेव्हा सुद्धा आम्ही शिर्डीला जाणार. त्यावेळी आमचा प्रवास कसा असेल हे तुम्हाला आम्ही दाखवू. चला मग. ठीक आहे, चालेल आता. मला नको घेऊ. तू हलवते.
कर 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 माऊ ते बघ चल लवकर. बाय बाय मेसेज कर मला पोहोचल्यानंतर. बाय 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 भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. भेटूया बाय टाटा. माझा खूप GoPro पण पाहिजे.